श्री स्वामी समर्थ जय जय श्री स्वामी समर्थ नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो या मंत्रातील आवाजाने तुमच्या आयुष्यात चमत्कार घडू शकतो फक्त यासाठी तुम्हाला सलग तीन दिवस तुमच्या घरामध्ये दहा मिनिटे हा मंत्र चालू ठेवायचा आहे तुम्ही या मंत्राच्या श्राद्धेने जप केला तर नक्कीच तुम्हाला चमत्कार अनुभवायला मिळेल या मंत्राने अनेक लोकांचे जीवन बदलून टाकले आहे कोणाला धनसंपत्ती मिळाली तर कोणाला यासारखी नोकरी मिळाली कोणाला चांगले आरोग्य मिळाले तर अनेकांचे व्यवसाय चांगली वृद्धी झाली भक्तांनो काही स्वप्न नाही तर हा स्वामींचा आशीर्वाद आहे हा मंत्र साधारण असून देवी शक्तिशाली मंत्र आहे मंत्र तुम्हाला अंधारातून प्रकाशाकडे नेईल तुम्हाला या मंत्राचा लाभ घेण्यासाठी सलग तीन दिवस या मंत्राचा जप करावा लागेल यासाठी तुम्हाला दिवसभरातून अनेक काही कमीत कमी, कमी दहा मिनिटे ह्या मंत्र ऐकावं लागेल चांगल्या परिणामीसाठी तुमची कामे करता करता या मंत्रात तुम्ही ऐकत राहा प्रिय भक्तांनो या मंत्रामुळे तुम्हाला आनंद अशी बातमी नाही मिळाली तर सांगा या मंत्रामुळे तुमच्या जीवनात आनंद समुद आणि शांती नक्कीच येणार आहे भक्तांना या मंत्राकडे दुर्लक्ष करू नका कारण ही वेळ आहे नशेब जागी करणारची गोष्टी तुम्हाला भविष्यात हवे आहेत या गोष्टींसाठी अशा तुमच्या मनात आहे मुळात एखाद्या व्यवसायात करायचा असेल स्वतःशी नवीन घर बांधायचे असेल डोक्यावरील कर्जाचे डोंगर कमी करायचे असतील घरामध्ये शांतता हवी असेल कारण हा मंत्र साधासुधा नसून ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज यांचा आहे तुम्हालाही स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्रीस्वामी समर्थ टाईप करा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तसेच मंत्र जप ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा स्वामी भक्तांनो आज या मंत्राला तुमच्या हृदया स्थान द्या एक आध्यात्मिक चमत्कारिक शक्ती तुमच्याकडे खेचली जाईल फक्त यासाठी तुम्हा मनात स्वाभिमान आहे चला तर मग स्वामी भक्तांनो आपण उशीर न लावता हा शक्तिशाली मन्त्रालय सुरुवात कार्य ॐ श्री दत्तावतारि स्वामी समर्थाय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारि स्वामी समर्थाय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारि स्वामी समर्थाय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री स्वा दत्तावतारि स्वामी समर्थाय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारि स्वामी समर्ताय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारि स्वामी समर्थाय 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 धनप्रदाय नमो नमः ॐ श्री स्वा दत्तावतारि स्वामी समर्थाय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री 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 दत्तावतारी स्वामी स्मरताय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारी स्वामी स्मरताय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारी स्वामी समर्ताय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारी स्वामी समर्ताय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री स्वा दत्तावतारि स्वामी समर्ताय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारी स्वामी समर्थाय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारि स्वामी समर्ताय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारि स्वामी समर्थाय स्मरताय प्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारि स्वामी समर्थाय धन प्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारि स्वामी समर्थाय धन प्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारि स्वामी समर्थाय धन प्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारि स्वामी समर्ताय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री स्व दत्तावतारि स्वामी समर्थाय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारी स्वामी समर्थाय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारि स्वामी समर्थाय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारि स्वामी स्मरताय दनप्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारि स्वामी स्मरताय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारि स्वामी स्मरताय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारि स्वामी स्मरताय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारि स्वामी समर्थाय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री स्वा दत्तावतारि स्वामी समर्थाय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारि स्वामी समर्थाय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारि स्वामी समर्थाय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री श्रीदत्तावतारि स्वामी स्मरताय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारी स्वामी स्मर्ताय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारी स्वामी स्मर्ताय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारी स्वामी समर्ताय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारि स्वामी समर्ताय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री स्वा दत्तावतारि स्वामी समर्थाय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारी स्वामी स्मरताय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारि स्वामी समर्थाय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारि स्वामी स्मरताय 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 धनप्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारि स्वामी समर्थाय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री स्वा दत्तावतारि स्वामी समर्थाय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारि स्वामी समर्थाय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारि स्वामी समर्थाय धनप्रदाय नमो नमः ॐ श्रीदत्तावतारी स्वामी स्मरताय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारि स्वामी स्मरताय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारी स्वामी समर्ताय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारी स्वामी समर्ताय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारि स्वामी समर्थाय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री स्व दत्तावतारि स्वामी समर्थाय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारी स्वामी समर्थाय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारि स्वामी समर्थाय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारि स्वामी स्मरताय धनप्रदाय नमो नमः ॐ श्री दत्तावतारि स्वामी स्मरताय धनप्रदाय नमो नमः